नेताजी पालकर। नेताजी पालकर यांचा इतिहासामध्ये प्रति शिवाजी म्हणजेच दुसरा शिवाजी असा उल्लेख आहे। नेताजी स्वराज्याचे दीर्घकाळ सर सेनापती होते। आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक लढाया गाजविल्या। नेताजींचे मूळ गाव पुणे जिल्ह्यातील शिरूर हे होय। अफजल खान व छत्रपतींच्या भेटीवेळी नेताजीने मोठा पराक्रम गाजविला होता। प्रतापगडाच्या लढाईच्या वेळी छत्रपतींनी नेताजीस खास कामगिरी सांगितली होती। सभासद म्हणतो, राजे मातुश्रींचा आशीर्वाद घेऊन प्रतापगडास निघाले। नेताजी पालकर सरनोबत यास लष्कर घेऊन वर घाटवर येणे म्हणून सांगितले आणि अफजल खानास जावलीस बोलावितो, सलाह करून भेटतो, विश्वास लावून जवळ आणितो, ते समयी तुम्ही घाट माता येऊन मार्ग धरणे असे सांगितले। खानाचा वध झाल्यानंतर राजे गडावरी जाताच एक भांड्याचा आवाज केला। तेच गडा खालील लोक व घाटावरील लोक लष्कर व कोकणातून मोरपंत व मावळे असे चौतर्फी चोहोकडून चालून खानाचे गोटावरी आले। मोठे घोरंदर युद्ध झाले। रक्ताच्या नद्या चालल्या, रणकंदन झाले। प्रतापगडाच्या या युद्धात नेताजींनी मोठा पराक्रम गाजविला। पुढे मिर्झा राजे सोबत झालेल्या पुरंदरच्या तहानंतर शिवाजी महाराज, मिर्झा राजे, नेताजी पालकर आणि दिलेर खान विजापूरवर चालून गेले होते। पण आदिलशाही सेनापती सर्जा खान याच्या समोर त्यांना अपयश आले। त्यामुळे विजापूरकरांचा पन्हाळगड जिंकण्यासाठी राजे विजापूरहून पन्हाळ्यास आले। राजेने रात्रीच गडावर छापा घातला, पण किल्लेदार सावध असल्यामुळे मराठ्यांचा पराभव झाला। सुमारे 1000 मावळे मारले गेले। सभासद म्हणतो, मग राजे आणि नेताजी पालकर यास बोलावून आणिला आणि समयास कैसा पावला नाहीस म्हणून शब्द लावून सर नोबतीवरून दूर केले। मग नेताजी विजापूरकरांना जाऊन मिळाले। महाराज आग्र्याच्या भेटीस गेल्यानंतर मिर्झा राजाने नेताजी पालकरांना विजापूरकराकडून मोगलांकडे वळवले। महाराजांनी आग्र्याहून सुटका केल्यानंतर शिवाजी राजे सुटले। आता प्रति शिवाजी सुटू नये या विचाराने औरंगजेबाने नेताजी पालकरांच्या अटकेविषयीचे फरमान दिनांक 19 ऑगस्ट 1666 रोजी आग्रा येथून सोडले। नेताजी पालकर यावेळी मोगलांच्या छावणीत बीड जवळ धारूर येथे होते। दिनांक 24 ऑक्टोबर 1666 रोजी मिर्झा राजे जयसिंह यांनी नेताजी आणि त्यांचे चुलते कोंडाजी यांना अटक केली। दिलेर खानाने त्यांना आग्र्याला पाठविले। आग्र्यास त्यांचा अतोनात छळ करण्यात आला। त्यामुळे दिनांक 27 मार्च 1667 रोजी नेताजी मुसलमान झाले व त्यांचे मोहम्मद कुली खान असे नामकरण करण्यात आले। औरंगजेबाच्या हुकमाप्रमाणे जून 1667 मध्ये नेताजी काबुल कंदाहारच्या मोहिमेवर रवाना झाले। लाहोर जवळ आल्यावर त्यांनी पळून जाण्याचा एक प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आले। पुढे 9 वर्षे नेताजी काबुल कंदाहार येथील मोहिमेवर होते। आग्र्याहून सुटका झाल्यानंतर राजांनी एका मागोमाग एक किल्ले घेण्याचा सपाटा लावला होता। शिवाजी महाराजांसमोर औरंगजेबाचे सर्व सरदार अपयशी ठरत होते। अशा वेळीस त्यास प्रति शिवाजीची आठवण झाली व त्याने दिलेर खान सोबत नेताजीस महाराष्ट्राच्या मोहिमेसाठी पाठवले। पश्चाताप झालेले नेताजी मे 1676 मध्ये मोगली छावणीतून पळून रायगडावर आले। शिवाजी महाराजांनी दिनांक 19 जून 1676 रोजी त्यांना पुन्हा विधिवत हिंदू धर्मामध्ये घेतले। नेताजी पालकर यांची समाधी तामसा जिल्हा नांदेड येथे आहे।